तर बघा मुलांना, आता जो पार्ट आपण स्टार्ट करणार आहे दॅट इज द नर्वस सिस्टीम बद्दल आपण डिस्कस करत होतो. तर त्याबद्दल आपण एक सिंपल पॉइंट डिस्कस करू, दॅट इज द मेनिंजेस. मेनिंजेस काय असतात मुलांना? मेनिंजेस दीज आर दी 3 कनेक्टिव्ह टिश्यू मेम्ब्रेन which cover the brain as well as spinal cord. जे ब्रेन आणि स्पायनल कॉर्डला कव्हर करतात असे 3 कनेक्टिव्ह टिश्यू मेम्ब्रेन जे असतात दे आर कंबाइनली कॉल्ड ॲज अ मेनिंजेस. त्याला आपण काय बोलतो? मेनिंजेस. ओके. मेनिंजेस आर ऑफ 3 टाइप्स. दॅट इज आउटरमोस्ट मेनिंज, जे सगळ्यात बाहेरचं मेनिंज असतं, दॅट इज कॉल्ड ॲज अ ड्युरा मॅटर. त्याला ड्युरा मॅटर बोलतो आपण. मिडल वन कॉमनली कॉल्ड ॲज अरेक्नॉइड मॅटर. Middle one just that is called arachnoid matter and it look like a spider web like structure. It is spider web like structure असतं. And innermost layer called as a pia matter आणि आतला जो असतो that is called as a pia matter. Dura matter generally it is outermost what we call as a meninge and what we call as a attached to the cranium. हे जवळपास cranium ला attach होतं. Arachnoid matter spider web like structure असतं म्हणून arachnoid शब्द तिथे वापरलाय. In between the dura matter and arachnoid matter हे जो 2 मेनिंजेस आहे, समजा तुम्ही कन्सिडर करा ह्या पार्ट मध्ये आपली ब्रेनची अरेंजमेंट आहे, ठीक आहे. आणि हा आपला पॉन्स वेरुलीचा स्वेलिंग पार्ट आणि हा मिडल ऑब्लिगेटर पार्ट आहे. याच्या खाली आपल्याकडे काय आहे? दॅट इज व्हाट वी कॉल्ड ॲज अ स्पायनल कॉर्ड आहे. सो इट इज कव्हर्ड बाय टोटल 3 कनेक्टिव्ह टिश्यू मेम्ब्रेन. दिस इज फर्स्ट, दिस इज सेकंड अँड दिस इज थर्ड. ठीक आहे. टोटल डायग्राम नाही डिस्कस करत आहे, बट जस्ट समजून घ्या, ठीक आहे. तो सगळ्यात बाहेरचा जो पार्ट आहे आउटर मेनिंज, दिस इज कॉल्ड ॲज अ ड्युरा मॅटर. याला आपण ड्युरा मॅटर बोलतो. मिडल वन दॅट इज कॉल्ड ॲज अ अरेक्नॉइड मॅटर. मिडलचा अरेक्नॉइड मॅटर आहे. आता ड्युरा मॅटर आणि अरेक्नॉइड मॅटर मध्ये तुम्ही काही स्पेस बघाल अँड विच इज फिल्ड बाय द फ्लुइड अँड दॅट फ्लुइड इज कॉल्ड ॲज अ सिरस फ्लुइड. त्या फ्लुइडला आपण सिरस फ्लुइड बोलतो. अँड हिअर इज द प्रेझेन्स ऑफ पिया मॅटर आणि इथं पिया मॅटर आहे. So in between arachnoid matter and pia matter, इथं पण तुम्ही एक स्पेस बघाल and that space is filled by the fluid and that fluid is called as a CSF, that is cerebrospinal fluid. Okay. हे टोटल कव्हरिंग आपल्या कशाला आहे? ब्रेनला पण आहे आणि खाली जाऊन स्पायनल कॉर्डला पण आहे, ठीक आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून ते cerebrospinal fluid म्हणजे ह्या पूर्ण लेयर मध्ये काय दिसतो तुम्हाला? CSF चा अमाउंट दिसेल which is of 120 ml. Okay. And this CSF is secreted by one of the glial cell. एक ग्लियल सेल आहे. आपण ऑलरेडी डिस्कस केलंय की आपल्या ब्रेन मध्ये 2 टाइपचे सेल असतात, एक न्यूरॉन्स असतं आणि दुसरं ग्लियल सेल असते. ग्लियल सेल नॉन नर्वस असते इन अ फंक्शन. ओके. नर्वस सिस्टम मध्ये तिचं काही काम नसतं, बट बेसिकली इट प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल टू प्रोव्हाइड द सपोर्ट टू द व्हाट वी कॉल एज अ न्यूरॉन. न्यूरॉनला सपोर्ट प्रोव्हाइड करण्याचं काम करतं. अँड सेकंड वन इट प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन द सिक्रेशन ऑफ CSF. ओके. If you consider about the Schwann cell पण तुम्हाला माहिती आहे, it is one of the kind of microglial cell. Okay, so these cells can form a myelin sheath. त्या myelin sheath बनवतात. तसं आपल्याकडे ependymal cell आहे, which is one of the what we call as a glial cell, and this glial cell can secrete the CSF. Okay, ते आपल्याकडे काय secrete करते? CSF secrete करते, ठीक आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. Now, what are the functions performed by the CSF? CSF आपल्याकडे काय काय फंक्शन परफॉर्म करतात? It provides the protection to the brain from any mechanical injury. एखाद्या मेकॅनिकल इंजुरी पासून ब्रेनला प्रोटेक्शन देण्याचं काम कोणाचं असतं? CSF चं असतं. जस्ट CSF ऍक्ट ॲज अ मेकॅनिकल शॉक ऍब्सॉर्बर. CSF काय म्हणून काम करतात? मेकॅनिकल शॉक ऍब्सॉर्बर. ओके. दुसरी गोष्ट, इट प्रिव्हेंट द ब्रेन फ्रॉम डेसिकेशन. ओके. ब्रेन मधून जो काही वॉटर लॉस आहे तो प्रिव्हेंट करायचा असेल, सो देअर प्रेझेन्स ऑफ व्हॉट वी कॉल ॲज अ CSF. ओके. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की ब्रेनला डेसिकेशन पासून प्रोटेक्ट करण्यासाठी CSF असतं. ओके. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ह्युमन ब्रेन इज अ हॉलो ऑर्गन. ह्युमन ब्रेन एक हॉलो ऑर्गन आहे, कम्प्लिटली व्हेस्क्युलर ऑर्गन आहे अँड इट रिचली सप्लायड विथ द ब्लड. तिथं ब्लडचा अमाउंट जास्त आहे अँड इट मस्ट बी मॉइस्ट. तो कसा असला पाहिजे? मॉइस्ट असला पाहिजे. मग ते मॉइश्चर कमी होऊ नये हे काय याच्यासाठी काय असतं? CSF असतं. तिसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इट सप्लाय ऑक्सिजन टू द ब्रेन. ब्रेनला काय सप्लाय करतो? ऑक्सिजन सप्लाय करण्याचं काम CSF चं असतं. as well as it provide nutrients to the brain. Okay, आणि ब्रेनला काय प्रोव्हाइड करतं? न्यूट्रिएंट प्रोव्हाइड करतं. If you observe, it is present in between the arachnoid matter and pia matter. Arachnoid matter आणि pia matter मध्ये ते
सो इट अवॉइड द फ्रिक्शन बिटवीन टू मॅटर्स. हे दोन मॅटर मधलं फ्रिक्शन जे ते अवॉइड करण्याचं काम कोण करतं? CSF करतं. म्हणून इट ऍक्ट ऍज अ ल्युब्रिकंट. ओके, सो एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवू अबाउट द मेनिंजेस.